स्टूडेंट्स अपन ह्यूमन इवोल्यूशन है आता शेवटचा पॉइंट यामध्ये अपन बघतोय ओके या चैप्टर मधला हा सगळ्यात शेवटचा पॉइंट ओके आणि याच्यामध्ये जेवढे ही तुम्हाला नोट्स की आवश्यकता नहीं है तरी ही नोट्स मी टाकेलच ओके या स्लाइड्स मधल्या प्रत्येक स्लाइड्स अशा आहेत की वर्ड टू वर्ड तुम्ही याच्यामध्ये रीडिंग जरी केली तर तुमच्या या दोघे पॉइंटची तयारी होऊन जाईल एवढ्या परफेक्ट नोट्स अपन तयार केलेल्या नाही ओके द ह्यूमन इवोल्यूशन अपीयर टू हॅव इवॉल्व फ्रॉम ट्री ड्वेलिंग श्रूज लाइक एनिमल्स ओके ट्री ड्वेलिंग म्हणजे काय झाडांवरती राहायचे असे आणि श्रू म्हणजे काय क्रूर असतात एकदम ओके असे क्रूर दिसायचे असे एनिमल्स आपल्याला आधी इवॉल्व झाले आहेत ओके आधी काय होतं की ते झाडावर राहणारे आणि क्रूर दिसणारे असे ॲनिमल्सपासून तयार झालेलं असे त्यांचं हॅट ओके धीस प्रोसेस बिगेन्स इन पॅलिओसिन इपोक जो होता ओके ही कशा केव्हापासून सुरुवात झाली एक पॅलिओसिन इपोक जो होता तेव्हापासून ही सुरुवात झाली आहे आणि हा जो इपोकचा टायमिंग असेल म्हणजेच 65 to 56 मिलियन इयर्स अगो आपण हा बघू शकतो आता मिलियन हे युनिट कसं आहे तुम्हाला सांगतो ओके मिलियन बिलियन आणि ट्रिलियन असे हे तीन युनिट आहेत मिलियन म्हणजे 1000 × 1000 ओके ट्रिलियन म्हणजे काय 10000 × 10000 आणि ट्रिलियन म्हणजे काय 100000 × 100000 तर हे आपण मिलियनची गोष्ट करतो ओके म्हणजे 65 to 56 मिलियन इयर अगो आपण ही सुरुवात झाली आणि त्यावरचा जो पिरियड होता त्याला म्हणतो आपण पॅलिओसिन इपोक ओके हा क्वेश्चन तुम्हाला एम सी क्यूला विचारतो ओके ड्युरिंग दिस पिरियड डिवाइडलिंग फॉरेस्ट फोर्स अर्बोरियल मॅमल्स टू अडॅप्ट टू द लाईफ ऑन लँड ओके जे झाडावर राहणारे होते ओके अर्बोरियल म्हणजे काय जे हवेत आणि झाडावर राहतात त्यांना म्हणतो आपण अर्बोरियल ते काय झाले की ते फॉरेस्ट कमी झाल्यामुळे ओके फॉरेस्ट कमी झाल्यामुळे काय झाले की झाडांवर राहणारे जे ॲनिमल असतील ते काय झाले लँडवर स्थायिक होण्यास सुरुवात झाली लँडवर स्थायिक होण्यास त्यांची सुरुवात झाली आणि असा जो पिरियड असेल म्हणजेच काय हा लाईफ ऑन लँड लँडवरती राहण्यास सुरुवात झाली ओके बघा हे गिबन्स जे होते हे आधी झाडावर राहायचे ओके चिंपांजीसुद्धा झाडावर राहायचे गोरिला वगैरे आपल्याला जमिनीवरतीसुद्धा दिसू शकतो म्हणजे काय जे जमीन झाडावरती जमीन हवेमध्ये राहायचे त्यांची लाईफ पुढे सुरू झाली आता ही लँडवर सुरू झाली ओके नेक्स्ट लाईफ देर इज अ डिफरन्स ऑफ ओनली 2.5% बिटवीन डी एन ए ऑफ चिंपांझी अँड मॅन वाईल द बिटवीन मंकी अँड मॅन इट इज 10% ओके आता डी एन एचं इथे आपण कंपॅरिझन जर बघितलं डी एन ए जर आपण कम्पेअर केला मॅन वर्सेस चिंपांझी ओके यांच्यामध्ये डिफरन्स किती आहे फक्त 2.5% आहे ओके 2.5% आणि हा जर मॅन वर्सेस आपण मंकीचा जर आपण डी एन ए कम्पेअर केला तर हा किती आहे हा 10% डिफरन्स यांच्यामध्ये आहे ओके द मेजर इव्होल्युशनरी ट्रेंड्स इन अ ट्रान्झिशन फ्रॉम एप टू द मॅन ओके म्हणजे काय सुरुवात कुठून झाली एपपासून आणि ते कशामध्ये कन्वर्ट झाले मॅनमध्ये हे कन्वर्ट झाले ओके मेजर चेंजेस दॅट टूक प्लेस इन इव्होल्युशन ऑफ अ मॅन्स इन्क्लूड इन्क्रीज इन साईज ओके आता इकडे लक्ष द्या हा पॉईंट तुम्हाला महत्त्वाचा आहे याच्यावरून आपण इव्होल्युशनमध्ये कसे चेंजेस झाले ते बघू शकतो ओके इव्होल्युशन ऑफ मॅन कसं झालं याच्यामध्ये काय केलं इन्क्रीज इन साईज अँड कॉम्प्लेक्सिटी ऑफ द ब्रेन एनहान्स द इंटेलिजन्स ओके आधी जर बघितलं तर त्याची ब्रेनची साईज काय होती छोटीशी होती त्यानंतर काय झाली ती साईज इन्क्रीज झाली ओके इन्क्रीज झाली आणि इन्क्रीज झाल्यामुळे काय झालं की यांची इंटेलिजन्सी जी असेल इंटेलिजन्स पॉवर जी असेल ही सुद्धा काय झाली ही वाढली आणि याच्यामुळे काय झालं मोठं झाल्यामुळे काय झालं ते कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर तयार झालं यांच्यापासून कॉम्प्लेक्स असं ब्रेनचं स्ट्रक्चर तयार झालं म्हणजे दॅट इज द कॉम्प्लेक्सिटी ऑफ द ब्रेन ओके नेक्स्ट इन्क्रीज इन अ क्रॅनियल कॅपॅसिटी ओके क्रॅनियल कॅपॅसिटी म्हणजे ब्रेनची कॅपॅसिटी वाढली ओके बाय पेडल लोकोमोशन बाय म्हणजे काय टू ओके अँड पेडल मीन्स लेग्स दोन पायावर चालण्यास त्यांची सुरुवात झाली अपोजिबल थंब आपल्याला माहिती आहे अपोजिबल म्हणजे काय आपण जर आपल्या हाताची बोटं बघितली तर ही जी बोटं आहेत ही चार बोटं सारखी आहेत आणि एक जो आहे हा थंब जो आहे हा अपोजिट साईडला आहे अपोजल आहेत म्हणजे याच्यामध्ये काय झालं आहे अपोजेबल थंब असल्यामुळे आपल्याला ग्रिपिंगला जास्त वाव मिळाला ओके ग्रिपिंग किंवा होल्डिंगसाठी आपण याचा वापर करायला लागलो इरेक्ट पोश्चर म्हणजे काय
इरेक्ट म्हणजे काय, सरळ रेषेमध्ये आपण राहायला, म्हणजे असं सरळ लाईनमध्ये उभं राहायला. आधी काय होते, थोडे बेंड असायचे, ओके, बेंड असायचे, इन्क्लाइन असायचे. कारण ते काय असायचे की चारही दोघंही फोर लेगचा आणि हँड लेगचा वापर चालण्यासाठी करायचे. ओके, शॉर्टनिंग ऑफ द फोर लिम्स अँड लेंथनिंग ऑफ द हाइंड लिम्स. ओके, हात जे होते कमी झाले, शॉर्ट झाले, आणि लेग जे आहेत काय झाले, हे मोठे झाले. ओके, डेव्हलपमेंट ऑफ चीन. ओके, चीनची डेव्हलपमेंट झाली म्हणजेच काय, दाढी त्यांना दाढीला वाढली त्यांची. ओके, दाढीचा भाग वाढला म्हणजे तोंड असं लांबडे झालं. ओके, ब्रॉडनिंग ऑफ पेल्विक गर्डर. पेल्विक गर्डर जे असेल हे कमरेमध्ये प्रेझेंट असतं. ओके, आणि याचं काय काम असेल, हे पेल्विक गर्डर जो असेल आहे अशा प्रकारे असेल. ओके, हे बोन तुम्हाला नंतर शिकले असतील तुम्ही 11वीमध्ये, तर हे जे बोन असतील याला आपण प्रेग्नन्सी बोनसुद्धा म्हणतो. ओके, याला प्रेग्नन्सी बोन का म्हणतो आपण, कारण यामध्ये ह्या युटेरस आणि एम्ब्रियोची डेव्हलपमेंट इथे होते, आणि तो जो बाळ असतं आपण बघतो, हे बाळचं पूर्ण जे वजन असेल ह्या पेल्विक गर्डरवरती असेल. ओके, डेव्हलपमेंट ऑफ लंबर कर्वेचर. ओके, डेव्हलपमेंट झाली लंबर कमरेच्या भागामध्ये. सोशल अँड कल्चरल डेव्हलपमेंट. ओके, म्हणजेच काय, ते बोलायला लागले, आर्टिक्युलेट ऑफ स्पीच, आर्ट्स तयार करायला लागले, डेव्हलपमेंट ऑफ टूल्स, वेगवेगळ्या टूल्स तयार करायला लागले, तर अशा त्यांच्यामध्ये हळूहळू हे चेंजेस झाले. ओके, तर हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा. ओके, मेजर चेंजेस कोणते झाले ते लक्षात ठेवायचे, आणि ह्या पर्सेंटेजमधला डिफरन्स DNAचा. ओके, आता जे आपण क्रॅनियल कॅपॅसिटी वगैरे छोटे छोटे पॉईंट बघले त्यांना इलॅबोरेट केलेलं आहे. क्रॅनियल कॅपॅसिटी ऑफ ह्युमन बीइंग इन्क्रीज अँड लार्ज साईज ऑफ फ्रंटल लोब हेल्प इन डेव्हलपमेंट ऑफ हाय फोरहेड. ओके, आता आपण जर बघतो आपला कपाळाचा भाग जो असा बाहेर आलेला आहे. ओके, असा जर आपण स्कलचा विचार केला, स्कलचा विचार जर आपण केला, तर हे फोरहेड जे असेल काय झालं आहे, हे पुढे आलेले आहेत. हे कशामुळे झाले आहेत, हा फ्रंटल लोबची डेव्हलपमेंट झाली, याला म्हणतो आपण फ्रंटल लोब. कशाचा, स्कलचा हा फ्रंटल लोब आहे. ओके, त्याच्यामुळे आपलं कपाळ हे असं बाहेर दिसतं. ओके, इन्क्रीज इन इंटेलिजन्स नेसेसिटेट फिजिकल डेव्हलपमेंट सो दॅट बॉडी अँड ब्रेन कुड बी यूज इफेक्टिवली अँड प्रोडक्टिवली. ओके, इन्क्रीज क्रॅनियल कॅपॅसिटी वाढल्यामुळे काय झालं की त्यांची इंटेलिजन्सी जी असेल ती सुद्धा वाढली, त्यांची फिजिकल डेव्हलपमेंट झाली, आणि ब्रेन हा जो असेल हा इफेक्टिवली आणि प्रोडक्टिव्हिटिवली वापरला गेला. म्हणजे इंटेन्स जे आपण जे वापरले जातं की त्यांचं प्रोडक्टिव्हिटिवली म्हणजे काय, त्याच्यामधून आपण वेगवेगळे निष्कर्ष काढून त्यांना इफेक्टिव्हप्रमाणे वापर करायला लागलो. नेक्स्ट आहे, फ्रीडम ऑफ फ्रोलिम्स फ्रॉम द लोकोमोटरी फंक्शन्स अँड ऑपोजिबल थम्स लेड्स टू बेटर युटिलायझेशन ऑफ हँड्स फॉर होल्डिंग अँड ऑब्जेक्ट इफेक्टिव्हली अँड डेव्हलपमेंट ऑफ मोटर स्किल. मोटर स्किल म्हणजे काय, ट्रान्सफर करते एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ट्रान्सफर करते. ऑपोजिबल थम्बचं काय काम करतात बघा, इथे होल्डिंगचं काम करतात, होल्डिंग किंवा त्याला आपण ग्रिपिंग म्हणतो, त्याला आपण काय म्हणतो, ग्रिपिंगसाठी आपण वापरतो. आणि हे जे फोर लिम होते, फोर लिम म्हणजे काय, हाताचा जो भाग होता हा काय झाला, फ्री झाला. आधी जर आपण बघितलं इकडे बघा, हे काय इकडे जर बघितलं आपण, तर हे हाताचा उपयोगसुद्धा जे फोर लिम असतात, पुढचे असतात त्यांना म्हणतो फोर लिम, मागचे असतात त्यांना आपण हँड लिम म्हणतो. तर हे हँड लिम फोर लिम काय झाले, फ्री झाले. म्हणजेच ते काय झाले की पुढे जाऊन हे सरळ असे त्यांचे बघा, इथे जर बघितलं तर हे फोर लिम फ्री झाले आणि त्यांचा वापर ते करू लागले. ओके, त्याच्यानंतर बायपेडल लोकोमोशन म्हणजे पायावर, दोन पायावर चालायला लागले. अपराईट पोस्चर म्हणजे काय, उभे राहायला लागले. अँड स्टिरोफेसिक व्हिजन, स्टिरोस्कोपिक व्हिजन हेल्प मॅन टू मूव अराउंड द सेफली ऑन लँड. ओके, म्हणजे व्हिजनची पॉवरसुद्धा वाढली, इकडे तिकडे बघायला ते लागले. ओके, मुवमेंट व्हायला लागली सगळ्या गोष्टींची, आणि ते इझिली त्यांची लाईफ ही आपल्या लँड्सवरती काढायला लागली. ओके, इव्होल्युशनरी हिस्ट्री ऑफ मॅन स्ट्रेस विथ द हेल्प ऑफ फॉसिल्स. ओके, हे जे जेवढ्याही हिस्ट्री असतात, इव्होल्युशनरी हिस्ट्री असतात, हे आपण फॉसिल्सवरतून त्याचा आपण स्टडी करतो, आणि याला खूप वेळ लागतो. याला असं काही ओव्हरनाईटमध्ये सगळे आपल्याला रिझल्ट दिसत नाही, याच्यावरती खूप असा वेळ द्यावा लागतो, खूप अभ्यास करावा लागतो, आणि रेफरन्स वगैरे वापरून पूर्ण केलं जातं. ओके, आता हे कसे इव्होल्युशन झाले ते आपण स्टेप बाय स्टेप वाईज बघू. ओके, पहिला जो असेल तर त्याला म्हणतो आपण ड्रायोपिथेकस होते, हे ॲप लाईक होते. ओके, आणि हे कुठे सापडले आपल्याला, विक्टोरिया ऑफ आफ्रिका, त्यांना जे फॉसिल्स होते कुठे सापडले, दॅट इज द हिप्टिस्ट लेक विक्टोरिया ऑफ आफ्रिका, हरितालिंगा इन हिमाचल प्रदेश. पीरियड जो होता हे मायोसिन इपोक जो होता, मायोसिन इपोक 20 ते